भाग्यवन कुर्साचे कुरवे निवर आमका आमच्या देवा आमच्या दुश्मनांतले बापाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन. सर्गाचे राणीये उल्हास पाव हालेलुया. कित्याक जाका तू वावूंक फावो जाल्ली हालेलुया. हालेलुया तो आपणे सांगले परी जीवन जाला हालेलुया. हालेलुया आमापासो देवा लागी माग Hallelujah. हालेलुया संतोषानी उल्हास पाव औंकार्य मरिये हालेलुया कित्याक सोमी खरोच जीवन जाला हालेलुया माग्या ये देवा Yes, तुझ्या देवा. पुता आमच्या सोम्या देवा, जेजू तुझ्या सोम्या ख्रिस्ताच्या जेजू जीवन ख्रिस्ताच्या पणावर जीवनपणावरवी संसार संसार संतोषांक संतोषांक दया तुवे केली दया केली. तुझे माई ताच्या माया आमच्या उपकार मरिये मध्ये मारिफात मारिफत सासनाचे जिनिये ससनाच्या जिने संतोष तुका लबसत लबसो मी म्हणतात म्हणतात ख्रिस्त त्याच आमच्या ख्रिस्त सोम्या मरिये सोम्या आमेन. मारिफत आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या जसं आधी तसं आता आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या जशा आधी तशा तसं आता आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या जशा आधी तसं आता आणि सदा सर्वदा आमेन. देवा गेल्या भडव्या भडव्या मुजरा सगळ्यांचे देयन माका दिला माका दिला. तबे तुझे मोत जोडाय राख संभाळ आणि सलई सलई आमेन. आमेन. श्रेष्ठ भडव्या साम गेली आमच्या जुजा तमका संभाळ देवसराच्या खुट्यापणाचेर आणि पासांचेर आडी आमका धारली तुम्ही देव तांकां फरमाव देव परतून मागता आणि तू ये सर्गा वयल्या फौजेंच्या कुवारा आत्मे विबाडून संसारार विस्तारलाय सैतानाक आणि त्याच्या हेरा कोट्यात देवाचे पदवी यमकडा लुटून जाला आमेन. शासनाचो विषय इतांका येसुम्या आणि संचेर फंकपदी समाधाने ती विषय घेवलीत आमेन. आमच्या बाप्पा सगळ्यांच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज आमकां येव तुझी खुशी जशी सर्गार जाता तशी या संसारान जाव. आणि आम्ही आमच्या सुटलेल्या बक्षिताव तशी आमची पातकाम आणि आमका ताळले पडून नका पण वाईटांत आमका निवार आमेन. न मान मरिये कृपेन भरले सोमी तुझे सुगाय असा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू देवाचे माये आम्हा पापच्या खातीर प्रार्थी कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. न मान मरिये कृपेन भरले सोमी तुझे संगता स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू देवाची माये आम्हा पापच्या खातीर प्रार्थी कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. न मान मरिये कृपेन भरले सोमी तुझे संगता स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू देवाचे माये आम्हा पापच्या खातीर प्रार्थी कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसं आधी तसं आता आणि सदा सर्वदा आमेन. सगळ्यांनी तिमे मडिया आमची तकली आम्ही भांगवया आमका रसलेल्या रसणारा मुखार आम्ही सरपडून ताका आम्ही मान करूया ताका आम्ही स्तुती करूया. हालेलुया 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 Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah. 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 Shira bara digera bara di bara shira bara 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 di bara di bara di bara di bara. Hallelujah. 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 आणि स्तुती बगला फवजल्या सोम्या जेसू ख्रिस्त तुका आम्ही आराधन करता तुका आम्ही स्तुती करता तुका आम्ही महिमा देता तुका एकल्याकच आमचो देव म्हणून आम्ही ओळखून घेता.
तुका एकल्याकच आमचो जिवंत देव म्हणून वळखून घेता. वेळा काळापूर्वी तू असलोय. वेळा काळापूर्वी बापा सवे तू असलोय. बापा आणि पवित्र आत्म्या सवे तू असलोय. वेळा काळापूर्वी या सृष्टीचे रचने आधी तू असलोय. सगळे जे किते आम्ही पळयता ते तुझे मरिफात आणि तुझे खातीर रचन जाल्ले. भोव मोगळा जेजू सक्रमेंतांत उंड्या रुपार लिपोनसच्या दैवीक सता वाट सत जिवीत जावन सरल्या म्हज्या जिविताच्या उंड्या या शुक्राराच्या दिसा आज आम्ही तुका आराधन करता. या शुक्राराच्या दिसा आम्ही आमचे समर्पण तुका करता. आटापूक नुजो जाल्या. आटापूकच मनशाच्यान आटापूकच जायना तसले जिविताचे जरे दैविक काकळतेचे जरी दैविक मोगा आज या शुक्राराच्या दिसा आमका त्या तुझ्या मोगाच्या दर्यात बुडय. आज या शुक्राराच्या दिसा त्या तुझ्या काकुळतीच्या सागरान तू बुडय. आज या शुक्राराच्या दिसा तुझ्या दैविक काळजातय आमका तू वड. तुझ्या दैविक काळजातय आमका तू वड. आमचे काळीज तुझ्या काळजासारखे कर. आमचे काळीज तुझ्या काळजासारखे. ये सोमिया जेजू आम्ही तुका आराधन करता. आम्ही तुका मान बघता. आराधन तुका सोम्या. आराधन तुका सोम्या. सियाराला बरा दिबरा शिराला बरा बरा दिबरा शिरा बरा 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 दिबरा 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 दिबरा. हालेलुया. हालेलुया. Hallelujah. Hallelujah. Shira la bara bara bara. Hallelujah. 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 परत एक पटे हालेलुया. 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 आराधन तुका सोम्या जेजू. आराधन तुका सोम्या जेजू. आराधन तुका सोम्या जेजू.
아르단두가 소명지수 아라단투카 소미야 제수. 아르단두가 소미야 제수. 소명지수 아라단투카 소미야 제수. 아르단두가 소미야 제수. 소명지수 투티타 소미야 제수. 두디두가 소명지수 두디두가 소명지수 두디두가 소명지수 시야라라바라바라바라바라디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 baradibaradim. 제수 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 Philippians chapter 2:5. Philippians chapter 2 verses 5. सक्रमेंटात असलेल्या जेजूचे आमचे नदर कंसूया. तुमचे मन ख्रिस्ता जेजूचे मन जाऊ. तुमचे मन ख्रिस्ता जेजूचे मन जाऊ. आज सांत पाऊल आमका पवित्र आत्म्यान भरून सांगते असा, तुमचे मन ख्रिस्ता जेजूचे मन जाऊ. ख्रिस्ता जेजूचे मन मुझे आणि तुझे आज जाऊंग सारे. ख्रिस्ता जेजूचे मन सेवेचे मन. तो सेवक झालो, साखोर झालो. त्या ख्रिस्ता जेजूचे मन. गेलत्या हप्त्यांत निमाणो ब्रेस्तार, निमाणो शुक्रार, निमाणो शनिवार, पास्कांसो आयतार,
आम्ही निहाळले क्रिस्ताचे मन. ताका थापणा मारले, ताचेर थिंपी उडयली. सगळा सृष्टी तो रचना, सगळी सृष्टी देवाचे उतर म्हणता. जुआऊंच्या वांचेला पहिलो अध्याय 4 वळ, 3 आणि 4 वळ. सर्व वस्तू ताचे मुखांतर जाल्ल्यो. या सक्रामेंतांत असलेल्या जेजूचे आमची नदर कसोया मोगाचें. देवाचे उतर म्हणता, या सक्रामेंतांत असलेल्या त्या सौम्या मरिफात ह्यो सगळ्यो वस्तू रचल्यो. आणि रचलेली खंयचीच वस्त ताचे विणे आयलेली ना. ताचे विणे कसलीच वस्त या संसाराक आयलेली ना. देवाचे उतर सांगता. रचले हरेक वस्तून ताचे तावन जीव जडलो. आणि तो जीवस मनशा कुळाचो उजवाड जावंक पावलो. यो ख्रिस्त, यो सोमी उंड्या रुपार आमच्या मुखार असो. सगळ्या संसाराचो रचणार. त्या जेजूच्या कुडीक घाई जाले. जेरबानाचे महातका मारले. कांट्याचो मुकुट ताचे वयर सापसिलो. त्या कांट्याचो मुकुट आम्ही सारखे पळोवंक गेल्यार ते कांटे कितले तीक्ष्ण आसले एक घडीभर आम्ही नियाळून पळोवया. ते कांटे कितले शार्प आसले. हाऊ शार्प इट वॉज. तांतलो एक कांटो आमकां खंयी एका जाग्यार तोपल्यार कशें जायत. तो कांट्यांचो मुकुट ताच्या माथ्यार दवरून चेसरलो. तरी मोगाचें त्या क्रिस्ता जेजूचे मन Isaiah chapter 50 verses 6. Isaiah chapter 50 verses 6. म्हाका मारलेल्यांक हांवें म्हजी पाट दाखयली. म्हजे खाड ओडतल्यांक हांवें म्हजे पोले दाखयले. खेळण्या आणि थिंपये मुखार हांवें म्हजें तोंड लिपोवंक ना. वय त्या सोम्यान ताची पाट दिली. त्या कडद्यांच्या मारीक ताचे पाट दिले. ताजो कान दिलो. मोगाचें हे सगळें आमच्या पातकाचो भार, आमच्या शिरापाचो भार, आमच्या कष्टांचो भार त्या क्रुसार ताणें ववयले.
आयझाया 53:4 आणि 5. खरेच आमचे कष्ट ताणे भोगले, आमच्या दुखीचो भार आणि घेतलो. त्याच बघून असलो. देवान मार देऊन सतायलेलो म्हण आम्ही ताचे विशीं चिंतल्या. पूण आमच्या अपराधाक लागून ताका विधलो, आमच्या पथकांक लागून तो चिरडलो. ताचेर पडले ख्यास्ते वरवीं आमकां शांती मेळ्ळी. ताच्या घाया वरवीं आमी बरे जाल्या. ताच्या घाया वरवीं आमी बरे जाल्या. ताच्या घाया वरवीं मोगाचे न्हू, ताचे घाय ते आमचे घाई गुण करूंक यूज जाले. ताचे कितले बरे मोन ताचे घाय तो घायेलो आमी गुण जावचे खातीर, आमी सडवण जोडचे खातीर. त्या क्रिस्ताचे मोन आज आमचे कर्म गेजय म्हणून तो जेजू आज आमकां उलो करता आसा. आज आमकां उलो करता आसा. आमकां कोणेय कोणत्याचे मार मारूना न्ही, तरी ल्हानशे एका उतरा पासून आमी कितले पाटी वळोवना, कितले दुखोवना, अजुनूय दुखयता आसा न्ही. तर मुझे मोन त्या क्रिस्ताचे मोन जातागी. त्या क्रिस्ताच्या माथ्याचेर तकलेचेर कांकट्याचो मुकुट सांसिल्लो न्ही. एक घडीभर आमचे दोळे आमी धांपया. दोनी हात आमच्या काळजाचेर दवरया. काळजाचेर दवरया. नियाळया एक घडीभर त्या क्रिस्ताच्या माथ्यार कांट्याचो मुकुट सांसिल्लो. कितले दूख आसले जावं पुरो. तकलेच्यो शिरो सगळ्यो फुटतल्यो जावं पुरो. सगळ्यो वडटल्यो जावं पुरो. जाल्यारय ताणें सोसून घेतले न्ही. ती एक उतरी फाटी उलोवना न्ही. ताणें सांगोना न्ही हांव पळयता तुमकां. म्हजो बाप तुमकां सोडचो ना. ताणें सांगोना न्ही. या हर एका संगतीचे तुम्ही लेख दिवंक आसा म्हणोना न्ही ताणें. ताणें सांगिल्लें एकच उतर, बापा तांकां बक्षी. बापा तांकां बक्षी. बोगसण्याचे मोन ताचे. बोगसण्याचे मोन. मुझे आणि तुझे असले मोन जायजे म्हण जेजू आज उलो मागतास. आज तू कोणाक दुखयलाय, दुखयता आसाय. आज मुझे सगळ्यां पळयता जा. आज म्हज्या सगळ्यांची म्हाका पर्वा पडल्या, हेरांच्या गायांची पर्वा पडोना. हांवें सोलोन आयिल्ल्या वाटेर हांवें लायिल्ल्या त्या कांट्याचेर कितली जाणां सोलोन घायल्यात. एक घडीभर हांवें फाटी पळोवंक जाय.
खड्डे पडूंक जाय. आज तांच्या पायांक तोपुरले ते खड्डे आमी काडूंक मुखार वचूंक जाय. ते आजुनूय तांच्या पायांत तोपून आसात मुगाचे न्हू. ते जावन आसात आमी तांच्या काळजाक दिलो काय. तो तसो ताणें तें केलां, ताणें हें केलां, ताणें म्हाका तें दिवना, ताणें म्हाका हें दिवना. आज त्या सोम्या मुखार आमचे दोनी हात उसोन दवरून आमी कृपा मागया सोम्या. आज तुज्या तसलें मन म्हाका दी. तुज्या तसलें मन म्हाका दी. साक्रामेंतांत तसल्या जेजू कुस्ताक पळोवया आनी सांगया आमचें काळीज ताका समर्पण दिया. आमचें मन ताका समर्पण दिया. आमचें जिवीत ताका समर्पण दिया. आमचें जिवीत ताका समर्पण दिवन सांगया. सोम्या जेजू म्हाका तुज्या तसलें मन दी. तुज्या तसलें मन म्हाका दी. तुज्या तसलें काळीज म्हाका दी. म्हजें मन काळीज नवें कर म्हणून आमी मागया परत एक फावट. दोनी हात वयर उबार स्तुती करया. हालेलुया, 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 हालेलुया. दोळ्यांचे दाबया. दोळ्यांचे दाबून घट्टपणान स्तुती करया. हालेलुया, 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 हालेलुया. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, hallelujah, hallelujah. Hallelujah, hallelujah, hallelujah. हालेलुया हालेलुया दोनी दोळ्यांची दाबया आणि स्तुती करूया हालेलुया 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 जेजू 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 जेजू
आम्ही सगळे दिमे मोडया दोन्ही हात आमचे वयर बारया आमचे कोण आम्ही बाहेर काढया सांगाता मिळून दैविक कोळसो तेर्स आम्ही आज विषयी सरान भेटूया सतमंतान देवा सर्व पदवेदार बापा सर्गा आणि पृथ्वीच्या रस्ता आणि जेजू ख्रिस्ता त्याच्या एकल्याच पुताक आमच्या सुम्या जो पवित्र आत्म्यावर गर्भी समावलो अवकाळी ताऊन जमलो पॉन्स प्लतय काल तने क्रूससले नका कुरसा जगलो मेलो अंतका निकेलो मेरल्यामधलं जीवन झालो प्रगार सडलो तर पदवेदार देवकाच्या उजव्या बसला इंसान जिव्यांची आणि मेल्यांची मुसबी करून येतलो सतमंता पवित्रत्म्या पवित्र सभे भक्तांचो एकसाथ पत्तांचे मोक्षणे पुढेचे जीवन फोड आणि सासण्याचे जीवित आमे आमचे बाप्पा सगळ्यांच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज आमकां येऊ तुझी कुशी जशी सरगार जाता तशी या संसारान जाव आमचो दिसपट्टो ग्रास आमकां दिले आमचे आमची बदकां मान मरिये कृपेन बरले सुमित जे सुबह शास्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशचे फळ जेजू नमान मरिये कृपेन बरले सुमित जे सुबह शास्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशचे फळ जेजू नमान मरिये कृपेन बरले सुमित जे सुबह शास्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशचे फळ जेजू महिमा बापा कानी पुता कानी पवित्रत्म्या सासनाच्या बापा हाव तुका भेटयता तुझ्या अति मोगाच्या पुता आमच्या सुम्या आणि सर्वंद राज येशू ख्रिस्ताची कूड आणि रगत आमच्या पत्त्यांच्या आणि सगळ्या दुसऱ्याच्या पत्त्यांपासून या पहिल्या कणान समर्पण देऊन मागे विशेष रान या लेंडसल्या हर एकल्या पिढे असता तसेच संसारातल्या हर एक पिढे असता कितल्या पिढे असता आमच्या मागोस विंगड पिढे असता हॉस्पिटल असतात सिरियस कंडिशन असतात हर एक पिढे असतात सोम्याच्या समर्पण देऊन यो पहिलो कण आम्ही भेटून दिव्या आणि मग ह्या सांगाता म्हणून सगळे दादले सांगाता म्हणून या जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामरिफात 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 जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामरिफात
जेसूच्या कठीण कष्टांच्या पशावरीफात जेसूच्या कठीण कष्टांच्या पशावरीफात शासनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मगाच्या पुताची आमच्या समय आणि सर्वंतरा जेसू ख्रिस्ताची कुडणी रगत कोडणी रगत पदच्या पदकांच्या आणि पदकांच्या या दुसऱ्या कणान विशेष समर्पण दिल माग्या कितल्याना काम नसणं कसं विजाच्या समस्या फायनान्शियल प्रॉब्लेम असतात माग्या काजरी जोड्यामध्ये समस्या असतात कुटुंबात समस्या असतात विशेष समस्या भेटून देऊया आज विशेष आमच्या भुरग्यांक समाजात समर्पण देऊया आज कुटुंब असल्या हर एक असल्या समाजात भेटून देऊया हर एक कुटुंब असल्या हर एक दळ अडिक्शन हर एक नाली सहायची करण्या हर एक चिंतना हर एक अडिक्शन कुटुंब असले समाजाच्या हातान समर्पण देव काळोख हातान उजवाड काळोख कुटुंबात असलो काळोख पयसवणाय देवा कुटुंबात शांती समाधान विस्ताराय देवा आज कुटुंबात एक मनाची एक काळजाचे जाण जेवची देवची कृपा आज आमका फाव कर देवा म्हणून सांगाता म्हणून या सगळ्या स्त्रिया सांगाता म्हणून या जेसूच्या कठीण कष्टांच्या पशावरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा जेसूच्या कठीण कष्टांच्या पशावरीफात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा जेसूच्या कठीण कष्टांच्या पशावरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा आमची आणि आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा शासनाच्या बापा भेटयता तुझ्या अधी मगाच्या पुताची आमच्या समय आणि सर्वंतरा जेसू ख्रिस्ताची कूड आणि ख्रिस्ताची देव पण आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या फरकपणापासून या कडान समर्पण मग या विशेष रान आज कितले जण आज पवित्र सभेच्या भायर आसात पवित्र सभे विरोध उलयते आसात पवित्र सभे विरोध उलयच्या हर एकल्याक पवित्र सभाचे नाव पाठ करच्या हर एकल्या मण्यारा विरोध उलोवच्या हर एकल्याक विशेष समर्थन देऊया तांचे मन परिवर्तन पसोत देवाचे उतर सांगता तुम्ही सत कळी जातल्यार तुम्ही सत कळी जातले आणि सत तुमका सुटकाला बैतले आज सत तांकां कळी जावन विशेष मग सगळे दादले सांगाता म्हणून या जेजूच्या कठीण कष्टांच्या जेजूच्या कठीण कष्टांच्या जेजूच्या कठीण जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामरीफात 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 शासनाच्या बापा हांव तुका भेटयता ती मगाच्या पुताची आमच्या सुन्यारे सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची कूड आणि रगत आमच्या सगळ्या संसाराच्या बदकांच्या फरकपणापासून आज सोत्या कणान मागे विशेष रान आज विशेष रान कितलो लोक आज
फातकच्या सवयींची येते सा अडिक्शनांची येते सा आज विशेष राहणं फातकचे पश्चाताप गरज असल्या हर एका मनशाक सोम्याचे तान भेटून दिव्या अनरिपेंटेड सिनर्स विशेष राहणं मग या संसारात सोमी आयलस फातक्यांक आपोवंक आयलो फातक्यांक सोडवंक आयलो सक्रामेंतांत आसलो तो सोमी आज देवाचे उतर म्हणता ताच्या कुर्सार धावन ताणे उलयल्ल्या त्या 7 उतरापैकी एक उतर हांव तानेला हांव कित्याक तानेला जेजू तानेला मुझ्या आणि तुझ्या पवित्रपणापासून जेजू तानेला या संसाराचे हर एका आत्म्यापासून हर एक आत्म्याच्या परिशुद्धतेपासून पवित्रपणापासून कुर्सासो साजुवाव कुर्सासो सेंट जॉन ऑफ द क्रॉस जेजू लगे म्हणतालो सोम्या म्हाका आनी चड कुरीस दी आणि हांव आनी चड आत्मे तुजे लगे हाडटलो आज हर एकल्याक जेजून उलो केला तेच आत्मे म्हज्या लागीं हाड तुज्या कुटुंबान कितले आत्मे आसात तुझ्या हेसेजारा कितले आत्मे आसात तुझ्या कामा लागीं कितले आत्मे आसात तूं आसल्या त्या गांवान कितले आत्मे आसात तूं आसल्या त्या फिरगजन कितले आत्मे आसात आत्मे बचाव करो त्या आत्म्या खातीर मागोंक आज ह्यो हप्तो विशेष दैवीक काकोळ दिस हप्तो आज शुक्रार प्रसन्नवार आयतारा दैवीक काकुळचे फेस्त आमी संभ्रमता विशेष तरान दोनी हातोयर बारया या संवसाराच्या हर एका लोकाची हर एका पक्के मनशाची विशेष तरान आमी हर एकले पत्की कोणच पवित्र नाही कोणच नाही आज देवाचे उतरच आमका कुटुंबात आसा आज विशेष तरान आमी दोनी हातोयर उबार संवसारातल्या हर एका विशेष तरान बचाव कर देवा म्हणून आमी मागोन सांगाता म्हणून तिसरो कण सगळ्यो स्त्रियो सांगाता म्हणून म्हणया जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावरी पार आमची आणि सगळ्या संवसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावरी पार आमची आणि सगळ्या संवसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावरी पार आमची आणि सगळ्या संवसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावरी पार आमची आणि सगळ्या संवसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावरी पार आमची आणि सगळ्या संवसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावरी पार आमची आणि सगळ्या संवसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावरी पार आमची आणि सगळ्या संवसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावरी पार आमची आणि सगळ्या संवसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावरी पार आमची आणि सगळ्या संवसाराची काकूट कर बाप्पा सासनाच्या बाप्पा आमच्या सुन्यानी सगळ्या क्रिस्ताची कुटुंबी रगत आत्मा आणि देव पत्कंच्या आणि सगळ्या संवसाराच्या पत्कंच्या परिक्रमापासून आमचे डोळे आम्ही दंप्या दोन्ही हात आमचे वैरूप बार्या डोळे आमचे डोळे आम्ही दंप्या आणि सगळ्या संसाराच्या पत्कांच्या परिपणापासून आमचे डोळे आम्ही दंप्या दोन्ही हात आमचे वैरूप बार्या विशेष रान माग्या आम्ही या अकरेच्या कणात समर्पण आख्खी पवित्र सभा सोम्याच्या हातान समर्पण देऊया आख्खी पवित्र सभा सोम्याच्या हातान समर्पण देऊन मागया आज अख्ख्या पवित्र सभेतल्या आमच्या म्हणणाऱ्या आमच्या भाऊ बघे पाप सेवा सगळा बिस्पान काढीनला या जागी भाव धरबणी सगळ्याला एका सगळा मिशनरी समर्पण देऊया मागया आज विशेष सरान सोम्याची काकूट या सगळ्या पवित्र सभेचे देवाने आमच्या पासून आज
या पवित्र सभेचे हर एक म्हणणारी असकतच जाऊन असतात ते आमचे मध्ये ताण विसरून काढले. साम पावलं आमका म्हणता आमचे मध्ये ताण विसरून काढले. हाड मासा असलेस व्यक्ती असलेस अस्कत कूड असलेस व्यक्ती आज देवा तांका कुरपाला बै तांचे मिसाव वावर सारख्या रीतीन करो. तांच्या आपोवण्याक ताणी सारखे स्पंदन करू. विशेष रान माग्या ती कृपा सगळ्या पवित्र सभेपासून आमच्या फिरगज या सकाळपासून माग्या आमच्या स्पिरिच्युअल डायरेक्टरांक सोम्याच्या समर्पण द्या. विशेष त्यांच्या बऱ्या भलायकेपासून माग्या या हर एका शुक्रारा दिस आम्ही सकारात्मकतेचे आराधन आमकां मेळटा तर ते ताणी आमकां दिल्ले ते गायडन्स ताणी आमकां दिल्ली परवानगी ताणी आमकां आमच्या खातीर केल्ले ते मागणे ताचे पासून आमी मागया. तशेंच सगळे मिडल इस्टचे सगळे सिच्युएशन सोम्याच्या समर्पण दिवया. जे इस्रायल, इराण, लेबनन, येमेन, अमेरिका ही सगळे राष्ट्र विशेष काही ओपन करूंक वेते आसात. आज त्या जाग्यार तो जागो सोम्याच्या समर्पण दिवया. तो जागो सोम्याच्या कंट्रोला खाली येऊन दी आणि त्या जाग्यार पवित्रत्व वावरून दी. थंयसर समाधान जावचे पासून सगळे तांचे मध्ये आसले सगळे असमाधान राग मोसोर सिद्ध सगळे पयसांचे पासून विशेष त्या राष्ट्राच्या फुडाऱ्यांक देव बरे मौन लाभोवन दिवन मागया. कोणी हा थंय रुबार्या इतल्या जणांनी आमच्या लागीं मागूंक सांगला ते हर एकल्यांक सोम्याच्या समर्पण दिवन सांगा त्या म्हणून घट्ट तळ्यान आमी म्हणया. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावरी आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावरी फाट आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावरी फाट आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावरी फाट आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावरी फाट आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावरी फाट आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावरी फाट आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावरी फाट आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावरी फाट आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावरी फाट आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता देवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. देवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. आमची तकलीफ आम्ही बघूया सक्रमेंटात सरल्या त्या सोम्या मुखार आणि त्या सोम्याचे आशीर्वाद आम्ही मागवून म्हणूया. सोम्या जेजू आज तुझे आशीर्वाद आम्ही घेऊन येताना फिलिपियन्स 2:5 ख्रिस्ता जेजूचे मन तुमचे जाऊ दे. ख्रिस्ता जेजू तुझे तसले मन आमका दे. तुझ्या तसले मन आमका दे. तुझ्या तसले काळीज आमका आमच्या थंय रूपीत कर. सगळ्यांक समजोवचे तसले सगळ्यांचो मोग करचे तसले सगळ्यांक बक्षोवचे तसले सगळ्यांक संगाता घेऊन वयचे सगळ्यांक सुदारसून घेवचे कोणाचे मन दुखाय ना जावचे.
दुःख इल्ल्याचे मौन बुजवचे, दुःख इल्ल्याचे मौन बुजवचे, दुःखांत असल्यांक एक बुजवण्याचो हात जावचे, कष्टांत असल्यांक आदाराचो हात जावचे, कुटुंबांत एकवट हाडचेत आसले, एका समाजान एकवट हाडचेत आसले, एका फिरगेचेन एकवट आसतात आसले. आमी खंयसर वेता थंयसर एकवटा खातीर पावचे आसले. तसलें मोल काळीज आमकां रचून दी म्हूण आज आमी मागता वचुया. O sacrament most holy, O O sacrament most sacrament holy, divine, O sacrament divine, all all praise and all praise and all thanksgiving thanksgiving be be every unto moment the Lord thine. every O moment sacrament most holy, O Sacrament divine, sacrament all praise and all praise thanksgiving and all be every thanksgiving moment thine. every moment O thine. sacrament most holy, Sacrament most sacrament holy, O divine, sacrament all divine, praise and all all praise thanksgiving and all be thanksgiving every be moment every thine. moment And thine. all thanksgiving be every moment thine. Praise the Lord. Praise the मुगाचेनो Lord. Praise the Lord. ते तुमच्या हर एकल्या आयच्या दिसा आशीर्वादाने भरून दी. जेसरान तुम्ही सगळ्यांनी कालच्या दिसा या जमतीच्या गरजापासून एक डिवाइन मर्सी तेर्स भेटायला आज परत एक डिवाइन मर्सी तेर्स भेटाया त्या जमतीच्या गरजांपासून विशेषरा आमच्या सगळ्या जमतीपासून फाल्या शनिवार फाल्या सकाळींच्या मागण्या उपरांत ब्रदर फ्रांसिस लोबसो टॉक आसतलो युट्यूबाचेर खालतेपणाचे वयर 12वो आणि 11सो पार्ट तुम्ही ऐका हेरांक तुम्ही धाडा. या मागण्याचे लिंक तुम्ही हेरांक धाडा. सॉरी आज मस्त डिस्टर्बन्स आसले नेटवर्क इश्यूज विशेषरान माग्या सोमी आमकां सारकें गायडन्स दिवच्या पासून विशेषरान आमी माग्या. देव तुमकां हर एकल्या आशीर्वादांनी बेसावांनी आनी कुटपेन बरों दी. प्रेज द लॉर्ड. गॉड ब्लेस यू. Praise the Lord. God bless you Praise too. the Lord. Praise the Lord. Praise the God Lord. bless you.